नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मोड आलेल्या मुगाची उसळ बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा हे 250 ग्रॅम मोड आलेले मूग आहेत. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. 1 चमचा तेल टाकायचं आणि चांगलं कडक गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये छोटा 1 चमचा जिरे मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि 2 चिमूट बघा ही हिंग पावडर आहे. त्याच्यामध्ये मोठ्या आकाराचा 1 कांदा बघा बारीक कापून घेतलेला आहे. हा कांदा आपण चांगला भाजून घ्यायचा, एकसारखा हलवून. कांदा बघा असा भाजून घ्यायचा. आता ह्याच्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीर ही मी करून घेतलेली आहे, कुटून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची पण कुटलेली आहे, त्या 2. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकूया, कारण हिरवी मिरचीनं काय होतं माहिती आहे का, चव चांगली येते. म्हणजे ते कोथिंबीर बरोबर आणि ह्याच्यावर मी कुटून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये 1 मोठ्या आकाराचं टमाटर बघा बारीक कापून घेतलेलं आहे. आता हे मिनिटभर आपण परतून घेऊया. मिनिटभर परतून घेतलेलं आहे. गॅस आपला मीडियम आहे. त्यामध्ये धने जिरे पावडर 1 चमचा आणि आपलं कोल्हापुरी मसाला आहे. तुम्ही ह्याच्या जागी मिरची पावडर जरी टाकली तरी पण चालेल. आणि 1 चमचा गरम मसाला पावडर. आता हे सगळं मिनिटभर परतून घ्यायचं. मिनिटभर परतून घेतलेलं. ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि ह्याच्यामध्ये आता ते मूग टाकायचे मोड आलेले. तुम्हाला जर पाहिजे असेल तर ह्याच्यात थोडंसं शेंगदाण्याचं कूट बी टाकलं तरी चालते. 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाका पावशेरला. आता हे चांगलं परतून घेऊया आपण. अशा पद्धतीत बघा चांगलं परतून घ्यायचं. तर ह्याच्यामध्ये बघा हे मूग शिजायसाठी आपल्याला पाणी टाकायचे. तर बघा 1 छोटं फुलपत्र आहे, एवढं पाणी टाकायचं. जास्त पाणी नाही टाकायचं. आता ह्याच्या मीडियम गॅसवर आपण आता हे शिजवून देऊया. बारीक गॅसवर बघा झाकून ठेवलं होतं. बघा काय मस्त अशी झालेली आहे अशी मुगाची बघा. आणि ह्यात थोडंसं जर पाणी पाहिजे असेल ना तर थोडंसं पाणी ठेवायचं. तसं पण चांगलं लागतं. टिफिनसाठी करा, तुम्ही भाकरीवर चपातीवर खाऊ शकता. मी एकदम सुक्क दाखवलेलं आहे. थोडंसं पाणी टाकलं की नाही ठेवलं तरी चालेल. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.